मूळ इंग्रजी कवितेचा स्वैरभावानुवाद केला आहे दीपाली विक्रांत यांनी. ऐकूया. काही दिवस असतात फक्त असण्यासाठी, श्वासासाठी, विसाव्यासाठी. बस आपलं असणंच असतं पुरेसं. विसावावं, आत्ममग्न, निस्तब्ध आणि जगाला वाहू द्यावं जिथे व्हायचंय तिथे. ना काही पूर्णत्वाला नेण्याची गरज, ना कुणावर छाप पाडण्याची असोशी, ना कसलं दैनिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जीवाची लावतोड. असे काही क्षण असतातच. त्या क्षणात कोणतीही अपेक्षा न ठेवता, कसलेही विशेष सायास न करता जगता येणं, जगू शकणं, हीच तर असते सगळ्यात धाडसी गोष्ट. कोणतीही अपेक्षा न ठेवता, कसलेही विशेष सायास न करता जगता येणं, जगू शकणं, हीच तर असते सगळ्यात धाडसी गोष्ट. जग राहू द्यावं बाजूला. जग राहू द्यावं बाजूला. ते असेलच तिथे वाट पाहत. अपूर्ण उद्योग, कोलाहल, अपेक्षांच्या अस्वस्थ लाटा, सगळ्याला द्यावा अर्धविराम. सूर्य तरीही उगवेल, आकाश तरीही आपले रंग बदलेल आणि आयुष्य चालतच राहील. तुम्ही सततची ठेवरेव केली नाही तरीही आयुष्य चालतच राहील. होऊ द्या ना जीवाला थोडं मखमली, रेशमी. देहातून फिरणाऱ्या श्वासाला हळूवार जोजवून तर पहा. त्याची ती संथ लय, बदल्यात काहीही न मागणारी. स्वतःला फक्त असण्याची अनुमती देत ह्या छोट्याशा अनुल्लेखनीय काळात सांधत जावं आयुष्य. ह्या छोट्याशा अनुल्लेखनीय काळात सांधत जावं आयुष्य. असू द्यावा हा दिवस अलवार, तुमच्या शांत नीरव अस्तित्वापलीकडे. आता अधिक काही मागू नये ह्या दिवसानं. बस थोडासा अवधी घ्यावा, श्वास घ्यावा, विसावावं. हा एक क्षणसुद्धा पुरेसा आहे त्यासाठी. सगळ्याच दिवसांनी झगझगीत झळकायला हवं असा काही नियम नाही आहे. सगळ्याच दिवसांनी झगझगीत झळकायला हवं असा काही नियम नाही आहे. काही दिवस असतात फक्त श्वास घेण्यासाठी, श्वासापुरतेच. मूळ इंग्रजी कवितेचा हा स्वैरभावानुवाद केला आहे दीपाली विक्रांत यांनी.